रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी मच्छी मसाला। त्यासाठी लागणारे साहित्य आपण 1 किलो बेडगी मिरची, ह्या मिरचीला 2 उन्ह दिलेली आहेत, चांगली कुरकुरीत करून घेतलेली आहेत। पाव किलो काश्मीरी मिरची सुंदर कलरसाठी, पाव किलो धने, 60 ग्राम हळकुंड, 50 ग्राम त्रिफळ, हे एकदम फ्रेश आहेत, गावातून आणलेले। हे सर्व मसाले आता आपण चक्कीवरती बारीक करून आणणार आहोत। मालवणी मच्छी मसाला आपला बनवून तयार झालेला आहे। ही रिक्वेस्ट आपल्याला स्नेहा ठाकूर आणि श्रद्धा जुवटकर यांनी केलेली आहे। कुठच्याही ओल्या मच्छीला आपण हा मसाला वापरू शकतो किंवा सुकी मच्छी असेल त्याला पण हा मसाला वापरू शकतो। टोमॅटोच्या कढीला हा मसाला वापरू शकतो। तर हा मसाला तुम्ही एकदा करून बघा आणि ह्या मसाल्याची चव घ्या आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।